3.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. डहाणू तालुक्यातील झाई, बोर्डी, डहाणू, वाणगाव, दापचरी, धुंदलवाडी, सासवंद, बहारे, रानशेत अन्य काही भागात भूकंपाचे धक्के जाणवले. तर गुजरात मधील उंबरगाव तालुक्यातील गावांनाही 6:39 दरम्यान 3.6 रिश्टर स्केलच्या तीव्रतेने भूकंपाचे धक्के जाणवले. याआधी पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी तालुक्यात धुंदलवाडी, दापचरी, बहारे या भागात भूकंपाचे धक्के बसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. चंद्रपूर येथील पोलीस अधिकारी छत्रपती चिडे यांची निर्गुण हत्या प्रकरण ही घटना ताजी असताना जनावरांची तस्करी करणाऱ्या भरधाव टेम्पोने पोलीस कर्मचाऱ्याला चिरडल्याची घटना समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी ड्रायव्हरसह 2 आरोपींना अटक केली आहे. नागपूर चंद्रपूर महामार्गावर जनावरांची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी महामार्गावरच्या चेकपोस्टवर तैनात राहून गाड्यांची तपासणी सुरू केली. या तपासादरम्यान जनावर तस्करीची गाडी खबाड चेकपोस्टवर आली असता त्या गाडीला पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र या दरम्यान तस्करांनी भरधाव गाडी बॅरिकेड्सवर चढवली. त्यावेळी मागे उभे असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रकाश मेश्राम यांना जोरदार धडक दिली. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेतले. औरंगाबादातील हर्सुल कारागृहात न्यायालयीन कोठडीत असलेल्या कैद्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली असून योगेश राठोड असे मृत कैद्याचे नाव आहे. दरम्यान पोलिसांच्या मारहाणीत योगेशचा मृत्यू झाला असल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. काही कारणास्तव महिलेशी वाद झाल्याने योगेशला अटक करण्यात आली होती. यानंतर न्यायालयाने योगेशला न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र हर्सुल कारागृहात योगेश बेशुद्ध अवस्थेत आढळला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी योगेशला मारहाण केली व त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप योगेशच्या नातेवाईकांनी केलाय. योगेशच्या शरीरावर जखमा आढळल्याने नातेवाईकांना मारहाण झाल्याचा संशय आला. यामुळे योगेशचे शवविच्छेदन करण्याची मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली. मारहाणीचा प्रकार 100% आहे आणि शासनाच्या जेलच्या ताब्यात म्हणजे शासनाच्या ताब्यात. त्यामुळे जेलमध्ये असलेल्या प्रत्येक माणसाची काळजी घेणं हे शासनाचं कर्तव्य आहे. तुमचा वाशिमतील एमजीएम हॉस्पिटलकडून वॉक अगेन्स्ट कॅन्सर या थीमनुसार मॅरेथॉन आयोजित करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचा सहभाग दिसून आला. नवी मुंबईतील वाशी येथील एमजीएम हॉस्पिटलकडून वॉक अगेन्स्ट कॅन्सर या थीमनुसार मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये लहानांपासून वृद्ध नागरिकां सर्वांचा सहभाग दिसून आला. दरवर्षी हजारोंच्या संख्येने या मॅरेथॉनमध्ये नागरिकांचा सहभाग दिसून येतो. 10 ते 80 या वयोगटातील नागरिक व लहान मुलांचा या मॅरेथॉनमध्ये सहभाग दिसत होता. ही स्पर्धा 4 किलोमीटर पर्यंत आयोजित करण्यात आली. ठेवलेल्या इव्हेंट्समध्ये एव्हरीवेअर वी पार्टिसिपेट इन दिस इव्हेंट आणि ही इव्हेंट खूप छान असते आणि खूप माणसं याच्यामध्ये दरवर्षी यावी याचा आमचा खूप आनंद वाटतं याच्यामध्ये. आता आपण कोणत्या कारणामुळे यावर वॉकेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलं? ही एक इव्हेंट अशी आहे की इथे हेल्थसाठी, कॅन्सरसाठी त्यांनी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे काही घ्यायचे आणि जसे फ्री चेकअप वगैरे ठेवलेले आहेत त्यासाठी वी पार्टिसिपेट इन दिस इव्हेंट. इव्हन फॉर डायबिटीज ऑल्सो इट इज गुड टू वॉक एव्हरी डे. म्हणून त्याकरता ही इव्हेंट अशी ऑर्गनाईज केल्यामुळे एवढे सगळ्यांना ह्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळतं आणि सगळ्यांनी यामध्ये सहभाग व्हावा. महात्मा गांधी मिशन हॉस्पिटल हेल्थ अवेअरनेस एक वर्षी वॉकेथॉनचा मुख्य हेतू अवेअरनेस लोकांमध्ये व्हावा. यावर्षी कर्करोगाबद्दल प्रत्येक नवी मुंबईच्या नागरिकांना आज सकाळी 4 किलोमीटर हॉस्पिटल 10-15 वर्षाच्या मुलापासून ते 80 वर्षापर्यंत आणि असंच चालत राहिलं, स्वतःला फिट ठेवत राहिलं, आपण कॅन्सर पासून बचाव करू शकतो. कोविलेटी निवासी परिसरात रात्रीच्या सुमारास कंपन्यांमधून विषारी वायू हवेत सोडत असल्याने एमआयडीसी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. यामुळे येथील नागरिकांना उलट्या, खोकला, डोळ्यांची जळजळ अशा समस्या जाणवू लागल्या.
डोंबिवलीतील निवासी परिसरात रात्रीच्या वेळेस कंपन्यांमधून विषारी गॅसेस हवे सोडत असल्याने MIDC परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहे. येथील नागरिकांना या विषारी वायूमुळे उलट्या होणे, डोळ्यांची झळझळ, खोकला अशा प्रकारचा त्रास मोठ्या प्रमाणावर जाणवू लागला आहे. या प्रकरणी नागरिकांनी सदर तक्रार पोलिसात देऊनही पोलीस काही कारवाई करताना दिसत नाहीये. या घटनांमुळे वायू प्रदूषण देखील वारंवार होताना दिसते. यापूर्वी MIDC परिसरात कंपन्यांमध्ये स्फोट होऊन नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. आम्ही आता गॅस डिटेक्टरने चेक केलं तर हायड्रोजन डायसल्फाइड हा घातक वायू आहे, ते अंदाजे 5 ते 7 PPM आम्हाला सापडलं आहे. आणि ते पण दोन दोन विविध कंपन्याचे आपण डिटेक्टर लावून बघितले तर त्याच्यामध्ये 5 ते 7 PPM H2S म्हणजे हायड्रोजन डायसल्फाइड सापडलेला आहे. हा सध्या आम्ही सॅम्पल घेतला आहे, तो उद्या आम्ही चेकिंगसाठी पाठवणार आहे आणि बघणार आहे की कुठल्या कंपनीचं आहे. दिवसापासून तर त्यांचं एवढं जास्त झालेलं आहे की आता तर म्हणजे एकदम गुदमरल्यासारखं वगैरे व्हायला लागलं. रात्री तर झोपल्यावरती पण एकदम वासानी आहे ना, गुदमरल्यासारखं होतं आणि आम्ही सगळे असे उठून जागे होतो. आता तरी हे प्रशासन काही हालचाल करेल का असा प्रश्न उद्भवत आहे. प्रदूषण मंडळाने या सर्वांची त्वरित दखल घेण्याची गरज आहे, अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो. छोटासा ब्रेक, पाहत रहा आधार न्यूज. GB इन्फोटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे लोकप्रिय आधार न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. या वृत्तवाहिनीसाठी खालील पदे भरणे आहे: व्हिडिओ एडिटर, रिसेप्शनिस्ट, कॅमेरामन, स्क्रिप्ट रायटर, मार्केटिंग प्रतिनिधी, एरिया व जिल्हा प्रतिनिधी, हेड ऑफिस 2103 सी विंग, लोणा एमआयला, कोळशेत रोड, ठाणे वेस्ट. कॉन्टॅक्ट नंबर 9321887766 और 8928452789. ईमेल ऍड्रेस www.aadharnews63@gmail.com. ब्रेक नंतर आधार न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया पुढील ठळक घडामोडी. गेले अनेक दिवसांपासून ज्याची प्रत्येक शिवसैनिक आतुरतेने वाट पाहत होता असे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी महापौर बंगल्याची जागा निश्चित झाली असून येत्या 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे जयंती निमित्त बाळासाहेबांच्या स्मारकाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. तसेच याच दिवशी या जागेचे हस्तांतरित करण्यात येणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचे शिवसैनिकांचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती निमित्ताने महापौर बंगल्याच्या जागेचा ताबा स्मारक समितीला मिळत असल्याने शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. उद्धव ठाकरे व ठाकरे कुटुंबियातील इतर सदस्य शिवसेनेचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत गणेश पूजनाने श्रीगणेश होणार आहे. महापौर बंगल्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक बांधले जाणार असून महापौर बंगल्याची 2300 स्क्वेअर फुटाच्या जागा तसेच आजूबाजूच्या परिसरातील जागेचाही स्मारकासाठी वापर केला जाणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त आदरांजली वाहण्यासाठी हजारो शिवसैनिक शिवतीर्थावर येत असल्याने महापौर बंगल्याच्या जागेवर होणाऱ्या पूजनाच्या कार्यक्रमालाही अनेक शिवसैनिक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मुरबाड येथील तुळाई गावात राहणाऱ्या चिमुरडीचा तिच्याच नात्यातील 10वी शिकणाऱ्या मुलीने गळा घोटून जीव घेतला असल्याची घटना पोलीस तपासात उघड झाली आहे. 2 वर्षीय मनिष्का जाधव ही बराच वेळ घरात दिसत नसल्याने तिच्या कुटुंबियाने बराच शोध घेतला. यानंतर कुटुंबियाने मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास केला असता मुलीचा मृतदेह घराच्या पोटमाळ्यावर आढळला. धक्कादायक बाब म्हणजे मनिष्का जाधव या 2 वर्षीय मुलीची हत्या तिच्याच कुटुंबातील एका 15 वर्षीय मुलीनेच गळा दाबून केली असल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीला पोलिसांनी अटक केली असून चिमुरडीची हत्या नेमक्या कोणत्या उद्देशाने केलाय याचा अधिक तपास मुरबाड पोलीस करत आहेत. डोंबिवलीचे माजी महापौर स्वर्गीय शाहू सावंत यांच्या पुण्यतिथी निमित्त स्वाभिमान पक्ष व शाहू सावंत प्रतिष्ठान यांच्या वतीने कैलासनगर येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात नेत्रविकाराचे प्रमाण सातत्याने वाढत असल्याने डोंबिवली येथे शाहू सावंत प्रतिष्ठानचे संस्थापक तसेच डॉक्टर सर्वेश सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलाश पवार यांनी नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन केले. या शिबिरामध्ये अनेक नागरिकांचे मोफत नेत्र तपासणी करून त्यांना अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. डॉक्टर सावंत यांनी शिबिरात सुमारे 400 नेत्रविकार रुग्णांच्या डोळ्याची तपासणी करून
165 नेत्रविकार रुग्णांना चष्मे देण्यात आले. तर या शिबिरात युनिक आय हॉस्पिटल व साई ऑप्टिक मधील डॉक्टरांनी मोलाचे सहकार्य केले व शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आदी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. प्रतिनिधी किशोर पगारेसह आधार न्यूज मुंबई डेस्क. हे जे शिबिर आहे हे आपण आयोजित केलं आहे मुख्यपणे दोन कारणाने. पहिली गोष्ट म्हणजे आज जे माझे वडील आहेत स्वर्गीय माजी महापुरुष शाहू सावंत त्यांची आज तिसरी पुण्यतिथी आहे आणि त्यांच्या नावाने आम्ही जे प्रतिष्ठान सुरू केली शाहू सावंत प्रतिष्ठान त्याच्या वतीने आम्ही आज हे मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि त्याच्यामध्ये जे आपले काही मोतीबिंदूचे ऑपरेशन्स असतील किंवा काही शस्त्रक्रिया ज्या लागणार असतील त्या आपण मोफत ठेवलेल्या आहेत. www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या. जीबी एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे लोकप्रिय आधार न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. या वृत्तवाहिनीसाठी खालील पदे भरणे आहे: व्हिडिओ एडिटर, रिसेप्शनिस्ट, कॅमेरामन, स्क्रिप्ट रायटर, मार्केटिंग प्रतिनिधी, एरिया व जिल्हा प्रतिनिधी. हेड ऑफिस 2103 सी विंग, लोणा एमआयला, कोळशेत रोड, ठाणे वेस्ट. कॉन्टॅक्ट नंबर 9321887766 और 8928